माझगाव इंसुली येथून काही स्थानिक पर्यटक आंबोलीत पर्यटनासाठी आले होते. आंबोली सतीचीवाडी येथील चिरेखाणीत संजय लक्ष्मण गावकर वय वर्ष 50 राहणार इंसुली यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना सोमवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारात सतीचीवाडी चिरखण येथे घडली. सह्याद्री ॲडव्हेंचर आंबोली सांगली रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी खोल पाण्यात उतरून मृतदेह बाहेर काढला. आंबोली पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार लक्ष्मण काळे यांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. माजी सरपंच शशिकांत गावडे यांनी घटनेची माहिती रेस्क्यू टीमला दिली. त्यानंतर आंबोली पोलीस दूरक्षेत्राला ही माहिती दिली. अजित नार्वेकर यांनी खोल पाण्यात उतरून मृतदेह बाहेर काढला. सह्याद्री ॲडव्हेंचर आंबोली सांगली रेस्क्यू टीमचे सदस्य अजित नार्वेकर, राजू राऊळ, उत्तम नार्वेकर, नारायण चव्हाण, दीपक मेस्त्री, सुजित नायर, प्रथमेश गावडे, कमलेश गावडे, गिरीश गावडे, विजय गावडे यांनीही यावेळी मदत केली.